मोगाच्या भावा बहिणींनो, तुम्ही 1947 किंवा 1945 पासून समजून घ्या की जी लोका तुमका गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये तुमका क्लास 1, क्लास 2, क्लास 3, क्लास 4 ही सगळी मराठी मीडियमची लोक मिळतली किंवा हिंदी मीडियमची लोक मिळतली। हे समजून घ्या की तुम्ही जे गव्हर्नमेंट जे एज्युकेशन दिता ते एक नंबर आसा, कित्याक त्यांनी ऑफिसर क्रिएट केलेले असतात। आणि आमच्या मिशनरीचे व्हडले व्हडले कॉलेजेस असतात, 150 वर्सांपासून असतात, पण आमकां मेळूक ना। म्हणजे आमच्या ग्रँडफादराक एज्युकेशन इंग्लिश मीडियम मेळूक ना, आमच्या माझ्या डॅडीक मेळूक ना। म्हाका मिळाले 10वी पर्यंत मिळाले। पण 10वी नंतर व्हॉट इज नेक्स्ट? आमच्या मिशनरीकडे व्हडले व्हडले कॉलेजेस असतात, इंजिनिअरिंग, नर्सिंग, MBBS हे ते व्हडले व्हडले कॉलेजेस असतात। पण ते आमच्यासाठी ना, बाकी कम्युनिटीसाठी। आमच्या मिशनरीन बाकी कम्युनिटीच्या लोकांक व्हडले केले, व्हडले व्हडले एज्युकेशन आमकां खाली दवरले। आता समजा तुमका एक कॅथलिक स्टुडंट आसा, एक बरो शिकलेलो आसा, बरे तेका मार्क्स मिळाले आसा, तेका तो गरीब आसा, तेका जर एज्युकेशन दिवचें आसा तुमकां, तर तुम्ही बेनिफिक्टर हाडात। तुमची ओळख आसा, ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये ओळख आसा, तुम्ही बाहेरचे तुम्ही एक हेल्पर आणत, तेका हेल्प करणारे गॉडफादर आणत तुम्ही तेका, आणि तेका एक ऑफिसर बनू शकतात तुम्ही। पण तुम्ही ती करत नात। तुमकां कितें आसा, तुमचे व्हडले कॉलेजेस आसात, त्यापासून तुमकां डोनेशन मिळता भरपूर। तुम्ही कितें करतात की तुम्ही बाहेरच्या लोकांक, बाहेरच्या कम्युनिटी लोकांक तुम्ही व्हडले ऑफिसर बनयतात। आमच्या कम्युनिटीक ना, आम्ही इंग्लिश मीडियम शिकून कितें केले, आमचे म्हणजे माझी एज, माझ्या आजोबाक मेळूक ना, माझे जे ग्रँडफादर तेका मेळूक ना, माझ्या डॅडीक मेळूक ना, म्हाका मिळाली किंवा आमची जी पिढी फुडची आसात तेंकां मिळतली। तुम्ही 10वी पर्यंत इंग्लिश मीडियम शिकयता, पण फुडें कितें? ना घर का ना घाट का। तुम्ही इंग्लिश मीडियम स्टुडंट झाला 10वी पर्यंत, तुम्ही जर गव्हर्नमेंटची क्लास 4 एक्झाम जरी दिल्यात तर तुम्ही पास जाऊ शकता, कारण ती मराठी मीडियममध्ये एक्झाम असता। क्लास 2 पर्यंत, बाकी क्लास 3 पण मराठी मीडियम म्हणजे एक्झाम असतात, तुम्ही पास जाऊ शकतात। आणि दुसरे म्हणजे कितें तुमकां सांगता, मराठी मीडियमची स्कूल असतात किंवा हिंदी मीडियम स्कूल असतात, थंयसर कितें जे टीचर असतात ते कॉम्पिटिटिव्ह एक्झाम दिवन इलेले असतात, आणि ती स्कॉलरशिपची एक्झाम दिवन भुरग्यांकी एक लिडरशिप किंवा एक त्यांची माइंड सेट करत असतात। तसे आमच्या मिशनरी स्कूलमध्ये ना, तुम्ही जे आसा ते शिकायत झाले, तुम्ही कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्स किंवा स्कॉलरशिप एक्झामची तयारी करून घेत नात, काय ना। आणि आमची लोकां 10वी झाल्यानंतर ठप्प जातात, पैसो ना। अरे पैसो ना, आता तुमच्याकडे असा की बिशपाकडे पैसे असा, बिशपान कना रोमातून कना गॉडफादर करूचे, एक हुशार विद्यार्थी असताना त्यांनी गॉडफादर करूचे, आणि ते त्या भुरग्याक कना क्लास 1, क्लास 2 ऑफिसर बनू शकता, तो इंजिनियर, डॉक्टर, MBBS करू शकता। तुमच्याकडे सगळे असा, तुम्ही कितें करत ना, काय ना, आणि नुसतं देव करतात। देव करू नका तुम्ही। आमच्या लोकांकी व्हडले करात, आमची लोकां तुमकां लाखांनी पैसे दितली, आमची लोकां, कळले? व्हिडिओ व्हडलो जाता।